40th इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया हियर इन गोवा राइट नाउ और हमारे साथ है शरद केलकर जी. शरद जी, मराठी ह्या वेळेला 9 चित्रपट आहे सगळ्यात जास्त. It's a proud moment for us that out of 20 the 9 films are Marathi. My film also there, so quite happy to be a part of IFFI this year. First film for selected Panorama, so I can't ask about this. सांगायचं झालं तर कसं काय सांगायचं? इथं काय अगदी एक इट्स अ जर्नी ऑफ विजडम असं म्हणजे एका एक माणूस आणि एक गोट आहे त्यांची जर्नी आहे. इट्स अबाउट दॅट अबाउट व्हॉट ही लर्न सो बोथ ऑफ देम हाऊ दे क्रिएट अ बॉन्ड बिटवीन देम ॲनिमल अँड अ ह्युमन बिईंग. त्याची एक गोष्ट आहे आणि खूप अशी मजेदार आहे. इट्स नॉट वी आर नॉट टीचिंग एनिथिंग पण एक मेसेज आहे एक हिडन मेसेज आहे मध्ये. सो इट्स we have taken it very on a very lighter note. It's not very heavy film or मला असं वाटेल की यार कसं इतका हेवी कसा आहे सिनेमा. It's a very light-hearted film. It's a slice of life film, you can call it. Simple cinema आहे. सो तुम्ही प्रोडक्शनमध्ये आहात आणि मला वाटतं फर्स्ट फिल्म आहे तुमची प्रोडक्शनमध्ये. सो कसा काय रिस्पॉन्स मिळतो सर? हे चांगला मिळतो ऑब्व्हियसली. पहिला पिक्चर बनवला आणि तो जर पहिल्या मामीमध्ये मला आता इफ्फीमध्ये सिलेक्टेड आहे तर चांगलाच वाटतं. रिस्पॉन्स चांगलाच आहे. आता शो संपेल सगळ्या लोकांचा रिस्पॉन्स कसा त्यांना वाटला सिनेमा. पण क्वाईट हॅपी विथ द रिझल्ट वॉट वी आर एमिंग फॉर. वी हॅव अचीव्ड दॅट. सो ॲज अ ॲक्टर मी विचारणार, पण ॲज अ प्रोड्युसर तुम्ही पुढे काही प्रोजेक्ट्स आणखीन चालू आहेत? ऑब्व्हियसली प्लॅनिंग चालू आहे. बहुतेक फर्स्ट क्वार्टर नेक्स्ट इयरमध्ये आम्ही फ्लोअरवर जाऊ परत. यावेळेस मी स्वतः ॲक्टिंग करणार आहे त्याच्यामध्ये. तर कारण बरेच वर्ष झाली आहे मराठी सिनेमा फार कमी केलं आहे मी. आता एक येणार आहे राक्षस, त्याच्यामध्ये केलं आहे ॲक्टिंग. पण आता हे होम प्रोडक्शन असेल थोडंसं स्ट्रेस आहे त्याचा. आणखीन एक तुमची ओळख झाली आहे बाहुबली म्हणून. सो ते कसं काय, म्हणजे कसं काय असोसिएट झालं बाहुबली? मी एक सिनेमा करत होतो तेव्हा साऊथमध्ये तेलुगूमध्ये सरदार गब्बर सिंग. तेव्हा त्यांनी कॉन्टॅक्ट केलं माझ्याबरोबर की हे तसं ऐकतं त्याचा आवाज चांगला आहे आणि थोडंसं सिमिलर आहे प्रभास सारखा दिसायला. ते अप्रोच मी अँड आय एम अ ह्यूज फॅन ऑफ एस राजमौली. तर म्हणलं एकच माझी इच्छा आहे की मी येईन डबिंग करायला, पण मला भेटायचं आहे त्यांना. आणि सरप्राईज होतो की फक्त भेटणं नाही, त्यांनी ऑल 6 days 7 days डबिंग तर रोज यायचे तिथे डबिंग ऐकायचे, करेक्शन करायचे आणि ही वॉज डायरेक्टिंग मी लिटरली ऑन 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 डबिंग. सो आय थिंक दॅट्स हाऊ द रिझल्ट इज दॅट ग्रेट. सगळ्यांना आवडला नक्की. जेवढे लोकांनी हे बघितलंय, आवाज तर एकदम म्हणजे लोकांच्या काळजापर्यंत पोहोचलेला आहे. मी आणखीन एक प्रश्न विचारतो. पहिले टेलिव्हिजन पण आपण केलेलं आहे, टीव्हीमध्ये, फिल्ममध्ये, आणि आता प्रोड्युसर म्हणून जर्नी कशी काय होती पूर्ण? माझं असं नाही मी काही ठरवत नाही की मला आता या वर्षी हे करायचं आहे किंवा पुढच्या वर्षी हे करणार तसं करणार आहे. मी स्टेप बाय स्टेप घेत चालतो. म्हणजे जसं चाललंय तसं म्हणजे गो विथ द फ्लो असं एक असं ना. अपॉर्च्युनिटी येत गेल्या आणि मी करत गेलो. पहिलं टी व्ही मिळालं, मग सिनेमा आलाय, ते करत गेलो. आता प्रोडक्शन आहे. एक गोष्ट आवडली मला आणि मला असं वाटलं की गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. तोच एक फक्त एक डोक्यात असा एक थॉट होता की ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून सिनेमा बनवला. आता पुढे माहिती नाही काय करणार. एक गोष्ट सर आम्ही पण बघणार सर. एक गोष्ट आम्ही असं म्हणतात की चांगल्या ॲक्टर तुम्ही सगळ्या तऱ्हेचे रोल केलेले. तुम्ही कॉमेडी केलेलं आहे, तुम्ही सिरियस रोल, तुम्ही डान्स, सगळं काही केलेलं आहे. सो हे तुमच्या म्हणजे कधीच नव्हतं. नाही मी कुठे ॲक्टिंगमध्ये आपलं काहीच कनेक्शन नव्हतं. मी जसं ग्वालियरचा आहे तर आणि मी आपलं MBA संपवलं आणि मग नोकरी करत होतो मी. तर थोडं मॉडेलिंग करायचं होतं. हाईट वेट ठीक होती. तर तशा हिशोबाने ते मॉडेलिंग करता करता मग मुंबईला आलो आणि मग इथे मॉडेलिंग केलं. मग इथे असं चालू होतं किती केलं. तर मी असं काही विचार नाही करत की मला हे बनायचं आहे किंवा मला हे करायचं आहे. ते होत जातं आय थिंक माझ्या हिशोबाने. पण कॉमेडी सर्कसमध्ये तुमचा एक रोल मी अजूनपर्यंत डेव्हलप, तुम्ही रोहित शेट्टीचं हे केलेलं, ते कसं काय सर, म्हणजे काय होतं स्क्रिप्टमध्ये ॲक्च्युली? आणि ॲक्च्युली खरं सांगू ना ती स्क्रिप्ट नव्हतीच आमच्याजवळ. ती फक्त एका पानाची स्क्रिप्ट होती आणि आम्ही तोपर्यंत बहुतेक एक 18 एपिसोड करून चुकलो होतो रोहित आणि ह्यांच्याबरोबर टीमबरोबर शेखर सुमन आणि एक अर्चना आणि एक रोहित ते जज होते. तर आमचे 18-19 एपिसोड होऊन चुकले होते.
तर भरपूर ऑब्झर्वेशन झालेलं होतं त्यांच्याबद्दल, की हे कसं वागतात, कसं हसतात, काय करतात. तेच आम्ही केलं. बाकी काही असं फक्त मग तेच रिहर्सलमध्येच म्हणजे ती एक पानाची स्क्रिप्ट आय थिंक इट्स अ लाँगेस्ट ॲक्टेड स्क्रिप्ट फॉर काहीतरी आम्ही एडिटच्या नंतर ते बहुतेक 15 मिनिटं आहे. अदरवाईज 90 मिनिट्सचा मी ॲक्ट केला होता त्याचा झालेला. हो. वन टेकमध्ये. आणि स्क्रिप्ट आमच्या फक्त जेव्हा आली तेव्हा 2 पानाची स्क्रिप्ट होती, की हे असं 2-3 लाईन्स आहे फक्त. पण त्यांना मी करत गेलो आणि मग इतका मोठा ॲक्ट होऊन गेला तो. मग ऑन स्टेज ऑल्सो यू इम्प्रोवाइज व्हेन द रिस्पॉन्स इज गुड. तर होऊन गेलं. असं काही प्लॅन नव्हतं की असं करणार आहे. मॅडनेस होतं. अरे मॅडनेस वेडेपणा होता. ओके, इफ्फी बद्दल सांगायचं झालं, गोव्यात 48th इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल सध्या चालू आहे. त्याच्यावरती आपलं कमेंट. म्हणजे असं आहे की कोणत्याही प्रोड्युसरला किंवा फर्स्ट टाइम प्रोड्युसरला जर ही एक अपॉर्च्युनिटी मिळते आणि गोव्याला ऑब्व्हियसली असं प्रत्येक वर्षी मला असं म्हणजे पॅन किंवा असा विचार करायचो की बहुतेक पुढच्या वर्षी असा कोणता सिनेमा असेल माझा जो इफ्फीमध्ये सिलेक्ट होईल आणि आपण जाऊ. ॲज अन ॲक्टर तर नाही झालं, पण ॲज अ प्रोड्युसर झाला आहे यावेळेस, तर खूप खूप आनंद होतो. अँड लुकिंग फॉरवर्ड फॉर नाव फ्युचर की असे सिनेमा अनेक बनवेन मी, असे फिल्म्स आणि बनवण्याचा प्रयत्न करेन. केळकर म्हटल्यावर गोव्याकडे जास्त कनेक्टेड असं वाटतं तुम्हाला? माझ्या आजोबांना माहिती असेल. कारण माझं मोस्टली कनेक्शन पुण्यापर्यंत आहे. आणि आमची देवी आहे तिथून जवळ आहे, तसं तर रत्नागिरीला आहे. पण कनेक्शन असं जास्त म्हणजे मला माहितीच नाही आहे. बरं सर, एक एक सिरियस नोटवरती तुम्ही पाहिजे तर तुम्ही त्याच्यावरती रिॲक्ट करू शकता. कारण इफ्फीमध्ये यावर्षी 2 फिल्म्स बॅन केले होते. ते एक मराठी फिल्म न्यूड आणि केरलाइट फिल्म एस दुर्गा. तुम्हाला काय वाटतं क्रिएटिव्हिटीवरती कुठेतरी एक नो आयडिया. मला काही कल्पनाच नाही आहे याच्याबद्दल की का बँड आहे किंवा का दाखवत नाही आहे, काय कॉन्टेंट होता किंवा कम्प्लीट आहे की बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहे. मला काहीच कल्पना नाही आहे. सो आय गो टू मुंबई अँड आय लास्ट रवी अँड एव्हरीवन की काय झालं काय ॲक्च्युलीमध्ये. तर नो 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 आयडिया यार वाय दे बी नॉट स्क्रीन हिअर काही. आय कांट कमेंट ऑन दॅट की काय झालं. थँक्यू सर अँड बेस्ट ऑफ लक फॉर द फ्युचर सर. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जेन्नाच्यान गोंयांत जाता एक नवी फिल्म संस्कृती आमच्या गोंयांत जशी वाडत वता आमी दर वर्सा पळयलेली आसा. ह्या वर्सा सुद्दां जायती फिल्म्स आमच्या गोंयांत शूट जाली. गोवन फिल्म्स म्हणटा आय एम नॉट टेकिंग अ कोंकणी ऑर मराठी, आमची गोंयची फिल्म्स म्हणपाक सोदता. एंड रायट नाव आत्ता एक पोस्टर रिलीज जालो ऑफ आमीजादे. सो अनिकेत, आय जस्ट वॉन्टेड टू स्टार्ट विथ यू. वॉट इज द फिल्म इज ऑल अबाउट? See, this film is about these 4 friends based out of a village, from a small village in Goa. And Amizad means friendship. So the whole film is about how these 4 friends and how their Amizad revolves around them and what happens towards the end of their Amizad. And how it's basically a journey about these 4 friends here. So can we say it a comedy film? Yes, you can say it's a comedy film, it's a romantic film, and the rest you'll get to know soon. Okay. Romantic, like romantic romance kind of romance, or story based or something? It's a romantic film as well. It's basically a package of 4 friends, and then how one of them falls in love with a pretty looking girl, and then where their love story heads and what happens to their Amizad. It's all about them. How was the experience? It was fantastic. Yeah. I mean, I couldn't ask for anything more better than to have my first film to be done in Konkani, because my roots lie in Goa. My parents are from Goa. So yes, it's always a pleasure to do this. You have directed and you acted in this film. No, I have just directed this film. Probably the producer will allow me to act next year. So I've always been
Come. So Rajesh sir has been a mentor to us, and I've been a part of Ferrari Ki Savari with him. So rest, he'll tell you. So you had like this is poster release over here. Just wanted to ask like when you heard the script and what your suggestion, what you suggested to Aniket to what to do and what to not. See, Aniket was a part of my film Ferrari Ki Savari, and he was one of the firebrand on my production who handled. I can't see it on the camera, but what not he handled, I don't even know. But he handled many things, and he made sure the production moves smoothly. And the smartest thing he did that before making the film, he never made me hear the script. He directly made it, and he came, sir, I made a film. I said, No, wow. I really didn't have guts to go and tell him, sir, I'm directing a film. But then I thought I'll make it and I'll tell him that I've done it. But I'm very happy he finally made his film, and I wish him all the best. And even the producer, I wish him all the best. And I can, in the poster itself, I can see the fire Aniket is. He's already representing Aniket. So all the best. Yeah, we had seen a poster and it's really amazing, so attractive. So I just wanted to come to you, the production part, because in Goa, very less people take a risk to production for the Goan film or Konkani film. So you heard the script and what was there in your mind? Yeah, see, basically what happens is what you're saying is absolutely right. It's a big risk in Goa actually. But then somewhere along the line, if we don't do something for the love of Konkani and for the promotion of Konkan, then who will? Somebody has to take the lead, so why not me? So I mean that was that love for Konkani cinema and because we go into the theatres, see nice Hindi films all around, nice English films all around. I always thought why not make a nice film in Konkani with that technical expertise which has been done in that Bollywood industry or Hollywood industry. That was the only aspect we thought. And then Aniket came in, showed me the story. We went through a lot of sessions, maybe modified it a bit here and there. First time when I narrated, he said, no, I I'm not said doing no. this film. I said no because it was absolute, let's say not a film for the Goan market sort of thing. So then we modified it a little bit here and there, and finally we come up with a product. Hope the audience likes it. So when is the date of release? We are planning somewhere in January. Yeah. Film will do best. And thank you very much for talking with us. Probably this is just one poster that we've revealed, and there are few more coming up. So like December we'll do something, and January before the release we'll do something. So we'll keep you posted. So I just have this line which I always say. So we all Goans, if you guys go and watch more and more Konkani film, that will inspire us to make more and more Konkani film. See you at the movies. Also like to tell all the Goan people actually, if we are taking great pains to make some nice product, I just hope that all of you support the thing, come to the theatres and watch the film. Also, you had asked Aniket the question, what sort of movie it is? Let's say it is a romantic comedy with a lot of action. Oh, Okay. one more item to it. So thank you very much for talking with us. Thank you so much. Yeah. And again, आमच्या बरोबर आणि एक actor असा of this film. Oh, John sir, the very talented and king of comedy म्हणपा शकता. John sir आमच्या बरोबर आणि John sir या फिल्मान काम करता. So या तुम्ही असप is plus point to the film. So किती असं स्टोरी आहे तुमचा रोल किती असा? ही चौग जावं फ्रेंडांची स्टोरी. फिल्मा नांव आमिजाद म्हणजे इश्टागोर दोस्ती फ्रेंडशीप. चौग जावं फ्रेंड आसताय तांतलो एक फ्रेंड हांव. ओके सो हें रोमॅन्टीक फिल्म रोमांस आहा मागीर ट्रेजेडी फायट जें एक फिल्मां आसपा जाय न्हू हें एक मसाला फिल्म टोटल एंटरटेनमेंट फिल्म. So entertainment and entertainment. सारकें सर कितें एकटो उलयतलो अरे येचो आमची आमिजाद एक दोन तीन याचो काही फ्रेंड आमची आमिजाद. वाव. सो रायट नाव आमच्या बरोबर चौगूय फ्रेंड्स आसा ऑफ द फिल्म अँड चौगांकू पळयल्यार कळटा की फिल्म कितले एंटरटेनमेंटाचे आसतले. डायलॉग रायटर उतरां हांवें बरयल्यान त्या आमिजादाचो पार्ट. Yeah, it's enjoying the Amizad. It's a powerful production. सो इट्स लायक आमी ओदोळच्यान आमी डिरेक्टरा कडेन उलयताले, प्रोड्युसरा कडेन उलयले, देन दी फर्स्ट स्टार ऑफ दी मुवी जॉन सर एंड एक एड जाता तशें नाव इट्स अ डायमंड ऑफ द फिल्म हांव म्हणपा शकता. येस साई सर वेलकम टू दी प्रोग्राम. आनी डायलॉग बरयतना
कितें मनान आशिल्लें की तुमी कमर्शियल फिल्मा खातीर और कितें आशिल्लें म्हणून? नॉर्मली कमर्शियल सिनेमा म्हणटा तो पयशां खातीर येता मागीर. डायलॉग बरयता आसतना तो विचार म्हजी मना येना. डायलॉग बरयता आसतना प्रोड्युसर म्हाका कितें दितलो हो विचार येता. सो इट्स अ डिफरंट सिनेमा. म्हणजे ज्या आमी म्हणटा एक बरो सिनेमा आनी एक वायट सिनेमा. हो बरो सिनेमा सगळे दृश्टींतल्यान जो लोक एन्जॉय करतले. आनी म्हाका डायलॉग बरयता आसतना खूब मजा आयली कित्याक दिस इज अ वायब्रंट सिनेमा. यंगस्टर्स सगळे यंगस्टर्स. सो जे डायलॉग बरयता आसतना जी आतांची युथाची भाशा आसा ती बरोवपाचें म्हाका भाग्य मेळ्ळें. सो आय एन्जॉय रायटिंग. एका ल्हान गांवांतली 4 इश्टांची ही काणी. एकामेकांचेर जीव घालपी, आपल्या जगान हांसोन खेळोन रावपी, पूण तांचें नशीब मात तांकां वेगळ्याच वाळवंटाची वाट दाखयताली. मराठी सिनेमा जगभरात पोचलेला आहे आणि मराठी सिनेमा आजकाल किती फेस्टिवल्समध्ये जातो तुम्ही सगळ्यांनी बघितलं. आणि यावेळेला आमचे कोकणी चित्रपटाला सुद्धा सपोर्ट करण्यासाठी मराठी स्टार्स पुढे येत आहेत. आमच्याबरोबर चिन्मय मॅडम आहे आणि आमचं गोव्याचं एक आमिजाद फिल्मचं पोस्टर रिलीज झालं आहे. तुम्ही टीजर रिलीजला पण होता. कसं वाटलं टीजर आणि फिल्मबद्दल समजा बोलायचं झालं आणि टीमबद्दल बोलायचं झालं काय? टीमबद्दल बोलायचं झालं तर मी नेहमी असं म्हणते की अनिकेत माझा मानसपुत्र आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की गोव्यात आलं की नेहमी असं वाटतं की इथे आपलं काहीतरी आपली नाळ पुरलेली आहे, बहुतेक आपलं नातं आहे गोव्याची काहीतरी. आणि जेव्हा असा पुन्हा पुन्हा अनुभव येतो की नाही खरंच गोव्यातली माणसं इतकी गोड आहेत, तितकी पटकन नातं बनवतात तुमच्याशी, तसा अनिकेत मला माझ्या एका चित्रपटाच्या वेळेला भेटला आणि तेव्हापासून मी त्याला बघते गेली 5 वर्ष. आणि तेव्हाच मला त्याच्यातली चमक दिसली होती आणि वाटलं होतं की हा नक्कीच काहीतरी करेल. आणि मला सतत वाटायचं की तो हिंदी फिल्म वर्तुळात पण इतका वावरलेला आहे की तो हिंदी फिल्म करेल किंवा तो मराठी फिल्म करेल. पण जेव्हा त्यांनी त्याच्या मायबोलीत त्याच्या मातृभाषेत फिल्म करायची ठरवली तेव्हा माझं त्याच्याबद्दलचा खरंच आदर खूप वाढला. आणि त्याच्यामुळे माझ्यासाठी आमिजाद ही जितकी मुरांबा माझी फिल्म आहे तितकीच आमिजाद माझी फिल्म आहे. त्याच्यामुळे मला खरंच खूप आनंद होतो. आणि त्यांनी जी माणसं जोडलेली आहेत त्याच्या सगळ्या टीमला जवळजवळ मी भेटलेली आहे. त्याच्या हिरो हिरोईनपासून ते त्याच्या असोसिएट डिरेक्टरपर्यंत ते ज्या पद्धतीने काम करत आहेत मला खूप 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 अपेक्षा आहेत. आणि मला माहिती आहे की फक्त कोकणी भाषेपुरता ही फिल्म मर्यादित राहणार नाही, ती सर्व दूर पोहोचेल. थँक्यू मॅम. थँक्यू व्हेरी मच. 40th International Film Festival of India in Goa right now, and आयज 5वो दीस and with us we have the actor from the film as Durga, Kanan Nair. Hi, welcome to the show. Yeah, thank you. सबसे पहले मैं पूछना चाहता हूँ कि अभी क्या पोजीशन है, इफ़ी के तरफ से क्या रिप्लाई आया है आपको या फिर कोर्ट को उन्होंने क्या बोला है और उसके बाद में क्या होने वाला है, आपका स्टेप क्या होगा? Yeah, if we didn't respond at all, that's the main thing. And they went for a stay request to the Honorable High Court of Kerala, but the court has denied the stay request. So that previous order is there now. And one more thing, the court has added that the jury have to see the movie by tomorrow, the censored version of the movie tomorrow, and the jury can decide accordingly. So we will hope that the same jury selected our movie unanimously before too. Yeah, so there is nothing, not even a single shot got cut after the censoring thing. So we will hoping for the best. The jury can't do anything like. They decided already, Yeah. So we are hoping for the best tomorrow. So jury has already decided that you should the screening should be done at the IFFI first, and then ministry had overruled and stopped off. Yeah. So what do you think? What will jury do right? Jury, it's about the jury's pride or thing, no, because they had their decision. They decided like in favor of us, and they selected our movie unanimously. If they act anything other than that, means it's their pride. So court had given 2 days time for IFFI also to decide whether should put or not. So it will be on 26th.
Yeah. 26. So 2 days time will be remaining to screen for the this They thing. are actually, the thing is that they're buying the time. That we should say that they're buying time. They're delaying everything. They're denying everything. The justice delayed is justice denied. The festival is only till 28th. So the authority things like they can delay it easily and they can go through this. That's the way they are thinking like. But we are hoping for the best, and we have full faith in our constitution, our judiciary. We have full faith in our jury too. Okay, what will be your next step? Yeah. Huh? Yeah, just 2 days time is left. Come and join in. Our lead lady is here, Rajshri Deshpande. Yeah, Durga is here too. You can ask to her too. What is our decision means? We can't do anything about this. We are sitting idle actually. We are waiting for their orders, waiting for their communication, waiting for their intimation and all. We are sitting idle here. But the thing is that jury will see the movie. Hopefully they all will see our movie, and hopefully they will go for us too, us again. Yeah. Why do you think that the movie has been banned? Because it's a sexy Durga name, or because of what is the content? What do you think? Is it bad? Did you feel bad about it that it's been banned? Of course, yeah. The movie has been traveled like almost 50 film festivals, won prestigious award all over the world, and the India means like we call it our home. It's not accepting it. You feel bad, right? And what is wrong with word called sexy? Like till now, the kind of a treatment women, men, human being are getting in our country, it's actually everywhere. But in our place, it's so bad, don't you all think? So we all think, Yeah, right? but the thing is that that sexy thing is done and dusted. We have changed our movie to S Durga as per the CBFC guidelines. CBFC guidelines. Then also, why they are treating us like this? The sexy thing is done. It's dusted. Now our movie is S Durga only. Why are they acting like this? Nothing obligatory in our movie, nothing vulgar in our movie, no nudity is there, no violence is there, nothing is there in our movie. Where even a single shot didn't cut from our movie after the certification. Not even a single shot got cut after the certification. Just some audio mutes only. We think our movie is on the whole, it's a full thing before and after the censoring. It's just the same. Okay, what was the court's first decision when, like, court had seen the movie? Yeah. So what was the court? I don't know about that court, whether court has seen or not. Yeah, I don't know that. ये मूवी और भी फिल्म फेस्टिवल्स को दिखाई गई है तो विद द नेम ऑफ सेक्सी दुर्गा ओनली उस वक्त Not in India. या इन अब्रॉड बट व्हाट वाज द रिस्पांस ओवर देयर Tremendous response we got. We went around 51 international festivals and we won around 16 international major awards, including the Hugo Striker at Rotterdam. This is the first Indian movie to win that prestigious award. So we got a huge round of applause from everywhere it has been shown. And by tomorrow we are going to Cairo International Festival. This is Cairo International Festival, and this is in competition section along with Newton, the movie Newton. The only two movies were selected at Cairo International Festival as competition thing. So Sexy Durga and Newton will be there at Cairo too. So what's happening in India, in our country? We had shown our movie at Mami in the name of S Durga, and we got a special jury award over there. And we had premiere our movie in Thiruvananthapuram, Kerala, and we got a houseful audience there. With 500 rupees tickets, we got that houseful audience. Yeah, we had premiered for 500 rupees ticket each. The ticket was 500 because we have kind of started a parallel film festival from Karcha Film Festival. So we wanted to kind of support that parallel film festival. That's why we charged a ticket amount of 500, which when in that 500 rupees, the person is going to get to see the films which is going to be screened in that Culture Film Festival. So just to support that festival, we charge. Otherwise, I believe there should be a very minimum charges for the festival. Okay, और एक क्वेश्चन था कि आपके साथ साथ और एक फिल्म को भी बैन किया गया था डायरेक्ट मिनिस्ट्री लेवल पे, न्यूड एंड एस दुर्गा. सो आई डोंट थिंक सो कि मुझे नज़र नहीं आ रहा है कि न्यूड के प्रोडक्शन वाले भी कितना स्ट्रगल कर रहे हैं मूवी के लिए. क्योंकि हमारी जो भावना है सारी फिल्मों के लिए. ये एस दुर्गा की फ़ाइट अकेले की नहीं है. ये हम लोग फाइट कर रहे हो सारी फिल्मों के लिए जो यहाँ पे बाहर
बहुत जगह पे बैन हुए गए और किसी न किसी कारण की वजह से। बहुत लोग इसे आगे लेके जाते हैं, कोई कोई लोग नहीं ले जाना चाहते हैं। तो रवि जाधव जो है न्यूड के डायरेक्टर, मैं उनका बहुत रिस्पेक्ट करती हूँ। नेशनल अवार्ड डायरेक्टर है, उन्होंने बहुत खूबसूरत फिल्में बनाई हैं। और जब उनसे बातें हो रही थी तो उन्होंने सोचा कि सनल ने फाइल किया है, ये कोर्ट में केस डाली है, तो देखते हैं क्या होता है। पर वो इतने जल्दी जवाब आएगा वो किसी को भी नहीं पता था, तो इमिजिएटली उसका जवाब भी आ गया। और अभी हम यहाँ तक है, तो मैं ज़रूर इसके बारे में कि न्यूड के लिए भी मैं सपोर्ट करती हूँ, पद्मावती के लिए भी मैं सपोर्ट करती हूँ, क्योंकि ये सभी गलत है, सब कुछ गलत हो रहा है जो हो रहा है। क्रिएटिविटी के ऊपर एक बंधन जो आने लगा है, या फिर मोरल सेंसरशिप जो है वो आगे आने लगी है, आपको लगता है? हाँ यार, वो तो है वो तो है, बहुत ही गलत है ये कि अब ये मॉरल सेंसरशिप, मतलब लोगों ने बिना देखे डिसाइड किया है कि ये ऐसा है क्योंकि नाम वैसा है। अब जैसे बुर्खा पहन के लड़की जाती है तो उसे भी तो बुलाते हैं ना सेक्सी। जो लड़की को या लड़के को किसी को भी हम ये नहीं देखते कि उसने क्या पहना क्या नहीं। अरे लड़की जा रही है, अरे शाम को जा रही है, अरे रात को जा रही है, तो हम उसे किसी भी नाम से बुलाते ही है ना। तो ये कहाँ का है फिर? अच्छा, मैं आपसे भी पूछना चाहता हूँ कि लोगों को, बहुत सारे लोगों ने नहीं देखी है जो फिल्म, हमने भी अभी तक तो ये फिल्म नहीं देखी है, हमारी स्क्रीन यहाँ पे नहीं हुई है। सो एक बात, ये एस दुर्गा है क्या फिल्म, मतलब किसके ऊपर क्या है? Yeah, S Durga is about womanhood. Simply, it's about womanhood. How we treat women in the streets, and how we treat women in the temple. That's the only thing we are showing. The Durga is our heroine's name, and how men treating her. That's the only thing we are showing. There is no, as I said, there is no nudity, there is no vulgarity, there is no violence. Just a fear factor is there. What can happen, what might happen. Just the fear factor only. For me, actually, as he said, it's about women. I see it as it's for all the people. It's for the society actually. Durga is. I may be portraying that title of Durga, but I don't see myself as just a woman or a commodity. I feel I'm the part of that society who's getting hurt. Even men who travel, they get such kind of stuff. They also get harassed, yeah. So it's everyone who's a human being. Even animals are getting harmed nowadays. So likely to be court will be giving decision in your favor, because पहले भी प्राइमा फेसिया जब कोर्ट ने डिसीजन दिया था तो आपके फेवर्स में था। अभी भी जजेस को बोला है, क्योंकि जजेस ने पहले भी उसको ग्रीन सिग्नल दे दिया था कि चलाओ करके। सो नाउ सेंसर्ड वर्जन विल बी नॉट हैविंग एनी प्रॉब्लम, व्हाट ऑल द पीपल थिंक। सो व्हाट विल बी योर नेक्स्ट स्टेप, बिकॉज कल तक का टाइम है, देन 2 days are remaining for the festival. We are waiting for their consent letter or their communication. We are waiting for, but they are just simply delaying it. That's what we are fearful of. They are delaying the situation, and they are delaying everything. The schedule has already come, but they are a childish argument like the schedule has already come and there is no slot. There are so many slots available on the schedule. You can check out the schedule, and there are so many slots available. I don't think the scheduling is the issue over here. That's a childish argument. So anyways, best of luck for your movie, and yes, thank you very much for talking with us. Thank you. Thanks. Thank you. Yeah.